आज जेवायला वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत. नमस्ते. आता आपण कुठे चाललोय? आज आपण ताईकडे जातोय. ताई आता- बोलवलंय जेवायला पप्पूला आणि काजलला. आता नवीन लग्न झालं ना, मग असं जोडप्यांना जेवायला बोलवतात. चल दे. पिशव्या घ्या. चलो कुठे जायचं ते सांगितलं का? इकडे बघू ताईला ते जे लावलेलं तू काजल बरोबर बोलत होता बघ एकदा. बरोबर. उठलो. उचलो चल. बरोबर आलो. येस. मी व्हिडिओमध्ये बघितलेलं. व्हिडिओमध्ये बघितलं ना? इथे रांगोळी काढलेली ना. बरोबर. सुजल काय करतो? उद्या सकाळी सकाळी आलो ना ते मास इकडे ठेवा सुकायला. गरम करावं लागेल ना. उद्या गरम कर. आता ताईने बघूया आपल्यासाठी काय बनवलंय. मी म्हटलं होतं जेवायला नको, पण ते ऐकते. पण तिने बनवलंय. बघूया काय काय बनवलंय. चल. चला, इकडे तुम्हाला जरा फॅनचा आवाज आला असेल. आणि इकडे ह्या घरात आपला तिसरा दिवस आहे ना, तिसरी वेळ आहे, सॉरी, आहे ना. नवीन नवरीला फॉलो करूया जरा. ताईचं घर किती मोठं आहे बघ. मस्त आहे तो. आज जेवायला वांग्याचं भरीत. वांग्याचं भरीत. काय काय बनवलंय? ज्वारीची भाकरी, डाळ भात, पापड, लोणचं आणि स्वीट मध्ये गुलाबजामुन. अरे वा, हा, एक मग गुलाबजामुन. आवडीचं आवडीचं. काय करते? आम्ही आज आता इथे बॉलर आलेले आहेत आमचे, आणि बॅट्समॅननी मारलाय पण बॉलरने पकडलेला आहे. आउट झालेले आहेत. होल्ड. हे बॅट्समॅन बघा एकदम हे घालून कमरेला बिमरेला घालून बॅटिंग करतात. बॅट्समॅन आहे. हा. अरे वा, अरे बघितलं? आरामात नाही तर पाठची ओढाल टीव्ही. हा, म्हणजे ती काच कुठली तरी चालेल. इकडे बॅटिंग चालू आहे. माझ्या तोबाडीत मारू नका बॅट, वाट लावून बस करा. बस बस बस, वाट लागते तुमची बॅटिंगची. हे तुझ्या लोक खेळू. कुठे श्रेया? श्रेया कुठे आहे? ही बघ, जर चला, श्रेया श्रेया डान्स करणार आहे. राहिलेला डान्स आहे. तुम्ही बिचारे, आता तुम्हाला सर्व सांगायचं की बिचारे दोघं जण रेडी होते लग्न डान्स करायला, दोघे मायले की रेडी होते पण डान्स ते करायला. सिच्युएशन तशी नव्हती की डान्स करायला सांगू शकत होतो आम्ही. चला. चला. कोणता गाणं आहे श्रेया? गाणं लाव कोणतं ते. गाणं कोणतं सुजल? आता त्याच्यामध्ये आपली ही पण नाचणार. बॅट बॉल खेळायचा, फोडशील ते इकडचं तिकडचं. हा घ्या, बॉल पकडून तरी दाखव. तू वर्षाने बाबा हे करतोय. ठीक आहे, रेडी? आउट झाला ना. कॅमेरामॅन कोण आहे इकडे? हो. काय कोणतं गाणं आहे? काय बोलला? काय बोलला? काय धूप के? हे बघ, ही कोरियन, हिला घेऊन जा कोरियामध्ये. BTS चे fan आहे. हा. मी पण सेम. तू पण आहे? अरे वा, वांग्याचा भरीत सर्वांना आवडतो ना. पण समोर बघ कसं आहे. दोन भाकरी का दिली?
पापड भाकरी हे कोणाला बोलताय? अच्छा. इथली आपली थाली आलेली आहे जेवणाची. ते गुलाबजामुन अरे वा गुलाबजामुन कोणाला आवडतात? श्रेया पाणी घेऊन आली. हम्म? श्रेया पाणी घेऊन आली. श्रेया तिला गुलाबजामुन भरो. एवढं मोठं आहे. मग एवढा गेला पाहिजे आणि भरो तिच्या तोंडात ते पूर्ण. अहो नथ घातले ना यायची गाली. अरे वा गाणं थांबव जरा. तो सुजल आणि काजल त्याला तिथे ती तिकडे गावाला शेजल. आम्ही ऑलरेडी खाल्लेलं आहे. जेवण खूप छान आहे. भाकरी आणि ते भाजी पण छान बनवली. माझी टेस्टी एकदम. मस्त टेस्टी. काय? काय पाहिजे? काय? मीठ पाहिजे. काय पापड पाहिजे? काय पाहिजे? ए तिला त्याला दाखव काय दिलंय. दाखव त्याला काय दिलंय. त्याला पण असंच पाहिजे. हे घे माझं ताट घे. थांब. तो खात नाही असं मागतोय ते बघितलंय तुम्हाला. हम्म. माझ्या ताटात घे. सुजन तू माझ्या बरोबर जेवायला ये. पापड कोणते आहे? पापड केरला ना. मस्त लागतं ते. मस्त छान आहे पापड एकदम खुसखुशीत. तिथे गुलाबजामुन आहे. तर आता असा गुलाबजामुन खा. मला नाही काय पाहिजे. तुला काय पाहिजे ब्रो? त्याला कुरकुरे आवडतो ना. मी हे घेणार. आणि हे नको ना. ठीक आहे मग मी घेऊन जाते. तू नको. हा पण मला हा पण आवडला. नको. हे ताईला. थँक्यू. पॉज कर जरा श्रेया. हे बघितला व्हिडिओ? नाही बघितलं. इथे आमचं जेवण झालं जेवण घे आहे. टेबल. आता हे नवीन जोडप्यांना असं बोलवतात ना घरी. हा जेवायला बोलवतात भेटायला. त्या निमित्ताने कसं आपल्याला तर मुलाच्या साईडला तर सर्व माहिती असतं, पण मुलीला तेवढं कम्फर्टेबल होतं इकडे तिकडे जाऊन. नवीन घरात एकीकडे राहायला नको, सर्वीकडे फिरून होतं, एक ट्रिप सारखं होतं. त्या निमित्ताने सर्व बोलवतात. पुन्हा 2 किलो पिशवी घेऊन बाजूला. हा, बस. अरे वा बस, एवढे बस. चिकटले. 1 किलो भात खाल्ला तू तिकडे. प्रेम आहे प्रेम. फोटो नाही काढते, व्हिडिओ काढते. बघ गेला ते. हे माझं गिफ्ट. थँक्यू. वेलकम. गिफ्ट आता लगेच करून बघेल. माझ्या पप्पाची चॉईस. अरे वा हा कलर नव्हता माझ्याकडे. होम मिनिस्टर. पैठणी जिंकली. जा दोघं असेच करूया. मला जा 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 जा. कसं? कसं पण हा शिकव तिला, शिकव असं शिक. अरे वा एक हातला आहे आला. चल ते करतात तसे करता. जा सिंपल तिकडे का बनवायच्याकडे का पाणी का? त्यांना पण मजा येते.
आता लास्ट शेवट बघा. अरे वा इझी स्टेप्स आहे ते. हा खूपच घेतली. ती गरबा खेळायला लागली. मस्त झालं इझी स्टेप्स. झाले, आता झिंगाट आहे, झिंगाट. हा झिंगाट. वहिनी या. आता इथे झिंगाट गाणं लागलेलं आहे. आता सुजल सुजल हे बघ गाडी बघ गाडी बघ गाडी बघ तिकडे बघ. हे मधला डब्बा कसा आवाज करतो. हा डान्स करणार होते लग्नात पण अरे वा खालचा झुंबर हलतो. अरे आता आधी झालो या. नंतर नको. आशीर्वाद काय देत असतो. पुत्र सौभाग्यवती बोल. खुश रहो. बोलण्यामध्येच हे होईल प्रॉब्लेम. बोलल्या बोलल्या काजलला प्रॉब्लेम आता आमचं होईल. झालेलं आहे इकडे जेवण. श्रेया तुला काय भाजी आहे म्हणायचं? कसल्या? काय नाही. गाडी आलेली आमची. चला भाजी आहे का बोलशील? श्रेया सुजल? सुजल हा बघ इकडे. ये उद्या ये. हा? चला थँक्यू तू लवकर आली तर ये घरी. हा? थँक्यू. नाही ताईला म्हटलं उद्या घरी ये. चल यो श्रेया उद्या. बाय. बाय बाय. चला घरी. बाय. आमचे गाईड बघा आमचे. बाय बाय. बाय